नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत कांद्याच्या पातीची भाजी। तर ही भाजी आज आपण हिरव्या मिरचीचा वापर करून बनवणार आहोत। त्यासाठी या इथं मी एक गड्डी इतकी कांद्याची पात स्वच्छ नीट करून घेतली, त्यानंतर ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे। तर माझ्याकडे ही कांद्याची पात आहे, त्याला मोठे मोठे कांदे आहेत, ते देखील मी भाजी बनवताना वापरणार आहे। तर ही कांद्याची पात आणि कांदे मी व्यवस्थित अशी बारीकसर चिरून घेत आहे। ते चिरल्यानंतर या इथं मी एक कढई गरम कराय ठेवली, यामध्ये मी दीड पळी इतकं तेल घातलेलं आहे फोडणी करता। तेल मस्त असं गरम झालेलं आहे। आता यामध्ये मी पाव चमचे इतकं जिरे घालते, जिरे देखील छान असं फुललेलं आहे। त्यानंतर यामध्ये मी एक प्रकारचं वाटण बनवून घेतलेलं आहे, ते घालणार आहे। तर या वाटणामध्ये मी काही लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, हिरवी मिरची घेतलेली आहे, अद्रक आणि कोथिंबीर याचं एकत्रित असं मी मिक्सरला वाटण बनवून घेतलेलं होतं, ते यामध्ये घातलेलं आहे। तर हे वाटण आपण व्यवस्थित असं या फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे। वाटण परतलेलं आहे, यामध्ये मी अगदी चिमूटभर इतकी हळद घालणार आहे आणि थोडीशी लाल मिर्च पावडर घालणार आहे। तर लाल मिर्च पावडर ही चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण आपण यामध्ये हिरव्या मिरचीचा देखील वापर केलेला आहे। अगदी थोडीशी मी चवीकरता लाल मिर्च पावडर यामध्ये वापरत आहे। चला आता हे व्यवस्थित असं मी मिक्स करून घेते। आता यामध्ये मी अर्धी कांद्याची पात घालत आहे बारीक चिरलेली। हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे या मसाल्यांमध्ये। त्यानंतर उरलेली अर्धी कांद्याची पात मी यामध्ये घालत आहे। एकदम सारी कांद्याची पात यामध्ये घातली तर ते व्यवस्थित असं आपल्याला हलवता येणार नाही, त्यामुळे मी दोन बॅचेसमध्ये ही कांद्याची पात या कढईमध्ये घातलेली आहे आणि ते 1 ते 2 मिनिटांकरता मी अशा पद्धतीने परतून घेत आहे या फोडणीमध्ये। हे पहा, 1 ते 2 मिनिट हे व्यवस्थित असं मी परतून घेतलेलं आहे। आता यामध्ये मी या ठिकाणी 3 चमचे इतकी हरभरा डाळ अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजत घातलेली होती, ती घालत आहे। तर ही डाळ अशा पद्धतीने या पाण्यामध्ये व्यवस्थित अशी भिजलेली आहे। हरभरा डाळीमुळे कांद्याच्या पातीच्या भाजीला एक वेगळ्याच प्रकारची टेस्ट येते आणि त्यामध्येच हिरवी मिरची। तर ही भाजी खाण्यासाठी अतिशय टेस्टी लागते। चवीनुसार मीठ घालूयात। माझ्याकडे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट आहे, तो देखील मी 3 चमचे यामध्ये घालत आहे। ही भाजी बनवण्यासाठी अतिशय सोपी आहे आणि खाण्यासाठी तर खूप छान टेस्टी लागते। हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात। ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत देखील खाऊ शकता किंवा चपातीसोबत देखील ही भाजी अतिशय टेस्टी लागते। कांद्याच्या पातीची भाजी बनवताना विशेष म्हणजे आज आपण पाण्याचा वापर करणार नाही, विदाऊट पाणीच ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे। तर या पद्धतीने ही भाजी मी मिक्स करून घेतल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून ही भाजी मी शिजवून घेणार आहे। तर झाकण ठेवल्यानंतर अधूनमधून 1 ते 2 वेळा ही भाजी व्यवस्थित हलवून आपल्याला या पद्धतीने शिजवून घ्यायची आहे। कांद्याच्या पातीमध्ये भरपूर प्रमाणात मॉइश्चर असतं किंवा ओलसरपणा असतो, त्यामुळे यामध्ये मी पाण्याचा वापर केलेला नाही। तर इथं तुम्ही पाहू शकता ही कांद्याच्या पातीची भाजी आपली बनवून तयार आहे। हरभरा डाळ आणि हिरवी मिरची घालून केलेली ही कांद्याच्या पातीची भाजी तुम्हाला कशी वाटली आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा। आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा। पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये।